Good morning, everyone. Dear students, in our last lecture, we discussed different series of spectral lines regarding transition of electrons from higher energy orbit to lower energy orbit in hydrogen atom. We generalize the equation of wave number for different atoms, including atomic number Z. Today, we are going to learn a very important diagram and its actual explanation. That diagram is energy level diagram of hydrogen atom. So, energy level diagram of hydrogen atom. What is energy level diagram? It is the systematic representation of transition of electrons from outer energy orbit to lower energy orbit. We know that electron generally in any atom remains in ground state, that is lowest energy level. When it absorbs some energy from any external source, its energy level increases, therefore it cannot remain in ground state, it moves to any higher energy orbit. That higher energy orbit is called as excited state. But in excited state, it cannot remain permanently, it returns to the ground state during one or more jump. That each jump from any outer orbit to inner orbit is called as transition. This transition is represented in this diagram. So, the systematic representation of transition of electrons from higher energy orbit to lower energy orbit, which is represented by a diagram, and that diagram is called as energy level diagram of hydrogen atom. सर्वसाधारणपणे हायड्रोजन ॲटममध्ये आणि कुठल्याही ॲटममध्ये जी इलेक्ट्रॉन असतात तो ग्राउंड स्टेटला, स्पेशली हायड्रोजन ॲटममध्ये इलेक्ट्रॉन जो असतो तो ग्राउंड स्टेटला राहत असतो. जेव्हा त्याला एक्सटर्नल एनर्जी मिळते तेव्हा तो ग्राउंड स्टेटपासून बाहेरच्या ऑर्बिटमध्ये जातो. ती बाहेरची एनर्जी लेवल जास्त असते आतल्या एनर्जी लेवलपेक्षा, त्याला म्हणत असतात त्याची एक्साइटेड स्टेट. एक्साइटेड स्टेटमध्ये इलेक्ट्रॉन जास्त वेळ राहू शकत नाही, तो परत आपल्या मूळ ठिकाणी म्हणजे ग्राउंड स्टेटला येण्याचा प्रयत्न करतो. असं करण्यासाठी तो कमीत कमी एक उडी मारेल किंवा एकापेक्षा जास्त उडी मारू शकतो. ही प्रत्येक एक चेंज स्टेट बाहेरच्या मधून आतल्या ऑर्बिटमध्ये ह्याला म्हणत असतात ट्रान्झिशन. ह्या ट्रान्झिशन जर आपण डायग्रामच्या फॉर्ममध्ये दाखवल्या त्याला म्हणत असतात एनर्जी लेवल डायग्राम ऑफ हायड्रोजन ॲटम. ही आहे एनर्जी लेवल डायग्राम ऑफ हायड्रोजन ॲटम. याच्यामध्ये काही आडव्या लाईन्स आहेत, काही उभ्या लाईन्स आहेत. हे जे आडव्या लाईन्स आहेत ह्या एनर्जी लेवल दाखवतात करस्पॉन्डिंग ऑर्बिटचे. बघा इथं E1 म्हणजे पहिल्या ऑर्बिटची एनर्जी, ग्राउंड स्टेटची एनर्जी, ती असते -13.6 इलेक्ट्रॉन व्होल्ट. N इक्वल टू आहे 1. N ची जी किंमत आहे ती आहे 1 म्हणजे पहिलं ऑर्बिट. इथं N इक्वल टू असेल 2, N इक्वल टू 3, 4, 5, 6 सो ऑन अप टू इन्फिनिटी. पहिल्या ऑर्बिटची लोएस्ट एनर्जी लेवल असेल -13.6 इलेक्ट्रॉन व्होल्ट. त्याच्यानंतरची असेल, याचा फॉर्म्युला आपण मागच्या तासामध्ये तयार केला, जनरलाइज केलं. एनर्जी इन एनी ऑर्बिट इज इक्वल टू असतं एनर्जी इन फर्स्ट ऑर्बिट डिवायडेड बाय N स्क्वेअर. N म्हणजे ऑर्बिटचा नंबर असतो. आता इथं जर 2 टाकलं तर 13.6 डिवायडेड बाय 2 स्क्वेअर 4.
3.4 इलेक्ट्रॉन व्होल्ट. थर्ड ऑर्बिटमध्ये E1 बाय 9 येईल, -1.51 इलेक्ट्रॉन व्होल्ट. E4 फोर्थ ऑर्बिटमध्ये E1 बाय 16 येईल, 0.85 इलेक्ट्रॉन व्होल्ट निगेटिव्ह. सो ऑन. फिफ्थ ऑर्बिट घेतलं, E1 म्हणजे -13.6, ह्यालाच पुढं कंटिन्यू करू शकता तुम्ही, -13.6 डिवायडेड बाय n². यांच्या किमती बदलायच्या, तुमच्या एनर्जी लेवल येत असतील. पाचव्या ऑर्बिटमध्ये इथं 25 येईल, -13.6 डिवायडेड बाय 25, 0.54. सिक्स्थ ऑर्बिटमध्ये गेला तर इथं 6² म्हणजे 36, -13.6 डिवायडेड बाय 36 केलं तर 0.36 इलेक्ट्रॉन व्होल्ट वगैरे तुमचं उत्तर येतं. अशा पद्धतीने ह्या एनर्जी लेवल आहेत 1, 2, 3, 4, 5 सो ऑन. आडव्या लाईन्स एनर्जी लेवल दाखवतात, उभ्या लाईन ट्रान्झिशन्स दाखवतात. सो व्हर्टिकल लाईन रिप्रेझेंट ट्रान्झिशन ऑफ इलेक्ट्रॉन फ्रॉम सेकंड टू फर्स्ट, थर्ड टू फर्स्ट, फोर्थ टू फर्स्ट सो ऑन, इन्फिनिटी टू फर्स्ट. इथं सेकंड ऑर्बिटमध्ये येत असतील, थर्ड टू सेकंड, फोर्थ टू सेकंड, फिफ्थ टू सेकंड सो ऑन. अशा पद्धतीनं मग हे जे एनर्जी लेवल डायग्राम आहेत याच्या डिफरंट स्पेक्ट्रल सिरीज आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यातली फर्स्ट लाईन आहे, ह्याला म्हणत असतात लॅमन सिरीज. लॅमन सिरीज इट बिलॉंग्स टू ultraviolet region. When transition of electrons takes place from any higher orbit to ground state, means first orbit, the energy levels, that transition, that spectrum which is obtained is, or the series which obtained is called as Lehman series. So this is called as Lehman series. So here electron, when they jump from higher energy orbit to lower energy orbit, that is first orbit, they radiate energy, and that energy series or that spectral lines which are obtained due to this change in energy or difference in energy level is called as Lehman series. So this is first series which belongs to ultraviolet region. It is below visible. हे आपण आपल्या डोळ्याने पाहू शकत नाही. व्हायोलेट कलरच्या खाली असलेल्या वेव्स ह्या सर्व आपल्याला मिळत असतात. यांच्या वेवलेंथ साधारणतः 911 अँगस्ट्रॉम युनिट ते 2500-3000 पर्यंत जाऊ शकतात. ह्या वेवलेंथ ही तुम्ही शॉर्टेस्ट लॉंगेस्ट वेवलेंथ फॉर्म्युल्याने काढू शकता. आपण तो फॉर्म्युला सुद्धा दिला. सो लेमन सिरीज, ट्रान्झिशन ऑफ इलेक्ट्रॉन टेक्स प्लेस फ्रॉम एनी हायर एनर्जी ऑर्बिट टू फर्स्ट ऑर्बिट. देन द सिरीज ऑफ spectral lines which arises is called as Lehman series. Second series is Balmer series. This is very important one. Balmer series. How we can explain Balmer series? When transition of electrons takes place from any higher energy orbit to second orbit. See here, n equal to 2 means inner orbit number, actually it is p. We have represented in that formula. So p equal to 2 and n equal to 3, 4 so on. This will be the shortest and this will be the longest. These lines are visible lines. So these are actually, it is alpha, beta, gamma and delta lines. These are visible lines. So this is only series which lies in visible region, means we can observe with our naked eyes. ही जी बाल्मर सिरीज असते याच्यामध्ये इलेक्ट्रॉन जो असतो तो बाहेरच्या ऑर्बिटमधून दुसऱ्या ऑर्बिटमध्ये येऊन पडत असतात. बाहेरचं तिसरं असू शकतं, चौथं, पाचवं सो ऑन इन्फिनिटीपर्यंत. त्याच्यामधून दुसऱ्या ऑर्बिटमध्ये इलेक्ट्रॉन फरक येऊन पडत असेल तर त्याचा जो एनर्जीचा फरक असतो, त्याची जी एनर्जी बाहेर पडत असते, तिचा जो स्पेक्ट्रम असतो तो स्पेक्ट्रम आपल्याला व्हिजिबल दृश्य स्वरूपात म्हणजे आपण डोळ्याने पाहू शकतो. हे जे अल्फा लाईन, बीटा लाईन, गॅमा लाईन, डेल्टा लाईन असतात ह्यांच्या वेवलेंथ साधारणतः 3-3.5 हजारापासून 3600 समथिंग आहे ती पहिली वेवलेंथ, तिथपासून तर 6,500-7 हजारापर्यंत जाऊ शकतात. ह्या वेवलेंथ तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता. सो बाल्मर सिरीज बिलॉंग्स टू व्हिजिबल रिजन ऑफ स्पेक्ट्रल लाईन्स. सो दिस इज वेव्स विच अरायजेस ड्यू टू ट्रान्झिशन ऑफ इलेक्ट्रॉन फ्रॉम एनी हायर एनर्जी ऑर्बिट टू सेकंड ऑर्बिट. ह्याला म्हणायचं बाल्मर सिरीज. तिसरी आणि आणखी एक महत्त्वाची सिरीज आहे ती आहे पाश्चन.
पाश्चन सिरीज, ही असते इन्फ्रारेड रिजनमध्ये. आता ह्या व्हिजिबलपेक्षा जास्त असतात. व्हेन ट्रान्झिशन ऑफ इलेक्ट्रॉन्स टेक्स प्लेस फ्रॉम एनी हायर एनर्जी ऑर्बिट टू द थर्ड ऑर्बिट इन हायड्रोजन ॲटम, द series of spectral line arises. It is called as Paschen series. These lines, series lines, or these waves having wavelength more than 7,000, at least 6,500, greater than 6,500. So that series lies in infrared region. हे सुद्धा इनव्हिजिबल असतात. इन्फ्रारेड रिजनमध्ये त्या सिरीज पडत असतात. त्याचे शॉर्टेस्ट लॉंगेस्ट तुम्ही वेवलेंथ काढू शकता. तर पाश्चन सिरीज कधी मिळणार? जर बाहेरच्या ऑर्बिटमध्ये गेलेला इलेक्ट्रॉन तिसऱ्या ऑर्बिटमध्ये येऊन पडत असेल तर जी काही एनर्जी बाहेर पडत असते तिची जी लाईन आपल्याला मिळते, वेवलेंथ मिळते, ती वेवलेंथ ही 6,500 किंवा 7,000 पुढं असतात. म्हणजे त्या इन्फ्रारेड रिजनमध्ये असतात. म्हणजे थोडक्यात हे थोडं थोडं टेम्परेचर वाढत असतं. त्याच्या पुढे गेले की आणखी हीटच्या स्वरूपात एनर्जी त्याच्यातून बाहेर पडू शकते. ही झाली पाश्चन सिरीज. चौथी सिरीज आहे ब्रॅकेट सिरीज. आणि लास्ट आहे फुंड सिरीज. फुंड सिरीज, त्या सिरीज थोड्याशा आपल्या पुस्तकामध्ये कमी याच्यात एक्सप्लेन केल्या. तुम्ही ह्या सुद्धा काढू शकता. ब्रॅकेट सिरीज कशी पडेल, कशी येईल? जर हायर एनर्जीला गेलेला इलेक्ट्रॉन चौथ्या ऑर्बिटमध्ये येऊन पडत असेल, हायर म्हणजे 5वं 6वं 7वं इन्फिनिटीपर्यंतचा, त्याच्यातून इलेक्ट्रॉन येऊन चौथ्या ऑर्बिटमध्ये पडत असेल तर जी एनर्जी बाहेर पडत असते तिचं जो सिरीज असते ती असते ब्रॅकेट सिरीजमध्ये. त्याच्यानंतरची असते फुंड सिरीज. फुंड सिरीजमध्ये इलेक्ट्रॉन हायड्रोजन ॲटममध्ये 5व्या ऑर्बिटमध्ये येऊन पडत असेल बाहेरच्या ऑर्बिटमधून तर ती जी एनर्जी आपल्याला मिळेल किंवा जे स्पेक्ट्रम आपल्याला मिळतो त्या सिरीज असतात फुंड सिरीज. तर अशा पद्धतीनं लॅमन सिरीज याची शॉर्टेस्ट लॉंगेस्ट वेवलेंथ तुम्ही त्या फॉर्म्युल्याने काढू शकता. आपण मागच्या तासामध्ये घेतलेला आहे. त्याच्यानंतर बार्मर सिरीज ही व्हिजिबल रिजनमध्ये असते. इथं वाटलं तुम्ही टाकू शकता व्हिजिबल. ही ॲक्टिव्ह व्हिजिबल रिजनमध्ये असते. बाकी ही अल्ट्राव्हायोलेट रिजनमध्ये, त्याच्यानंतर पाश्चन सिरीज इन्फ्रारेड रिजनमध्ये. हे झालं थोडक्यात एक्सप्लेनेशन एनर्जी लेवल डायग्राम ऑफ हायड्रोजन ॲटम. याच्यावर तुम्हाला फिजिक्समध्ये सर्वात जास्त वेळा जो याचा प्रश्न विचारला डायग्राम काढायला, ती ही डायग्राम काढायला विचारलेली आहे. तर ती तुम्ही 2 मार्कासाठी स्पेशल डायग्राम काढू शकता. एखाद्या सिरीजचा शॉर्टेस्ट किंवा लॉंगेस्टचा फॉर्म्युला किंवा हे फॉर्म्युला मांडायला 1 मार्कासाठी प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. तर अशा पद्धतीनं एनर्जी लेवल डायग्राम इथं हायड्रोजन ॲटम विषयीचा पार्ट आता जवळपास पूर्ण संपला ॲटमचा. आता जो न्यूक्लियसचा पार्ट